आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी सोयाबीन चंक्स। त्यासाठी सोयाबीनच्या वड्या ह्या छान बॉईल करून घ्यायच्या। त्यातलं पाणी काढून त्यामध्ये 3 ते 4 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकायचं, चवीप्रमाणे तिखट टाकायचं, हळद, मीठ आणि अर्धा चम्मच लसूण पेस्ट टाकून याला छान मिक्स करून घ्यायचं आणि याला क्रिस्पी होईपर्यंत लो मीडियम फ्लेमवर छान फ्राय करून घ्यायचं। याला ब्राऊन कलर आला, क्रिस्पी झाले की याला काढून घ्यायचं। त्यानंतर यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे चाट मसाला टाकायचा। आपल्याला जेवढा आवडते त्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये चाट मसाला टाकायचा। आपले क्रिस्पी सोयाबीन चंक्स रेडी आहे। माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।